नागपूरमधल्या प्रहार मिलिटरी स्कूलमधल्या मुलीही देशसेवेची स्वप्न पाहतात आणि त्यासाठी खडतर प्रशिक्षणही घेतात. त्यांना घडवतीये ती वायुसेनेतून निवृत्त झालेली फ्लाइंग ऑफिसर शिवाली देशपांडे. नागपूरच्या सिव्हिल लाईन परिसरातील ही आहे प्रहार समाज जागृती संस्थेची प्रहार मिलिटरी स्कूल. या शाळेत लहान वयापासूनच विद्यार्थ्यांमध्ये देशसेवा आणि सैनिकी भावना रुजवली जाते. 1965 आणि 1971 युद्धात भाग घेतलेले कर्नल सुनील देशपांडे यांच्या कन्या शिवाली देशपांडे गेल्या अनेक वर्षांपासून विश्वस्त म्हणून या शाळेचा कारभार पाहत आहेत. शिवाली देशपांडे यांच्या मार्गदर्शनात आतापर्यंत 277 विद्यार्थी भारतीय सैन्यात अधिकारी पदावर जाऊन पोहोचले. शिवाली यांनी शालेय आणि महाविद्यालयीन शिक्षण नागपुरातून पूर्ण केलं. 1993 साली त्यांची NCC मध्ये देशातल्या सर्वोत्कृष्ट कॅडेट म्हणून निवड झाली होती. 1997 एअरफोर्स अकादमीच्या पासिंग आउट परेडमध्ये त्यांनी पहिल्या महिला कमांडिंग ऑफिसरचा मान पटकावला. शिवाली देशपांडे या 1997 भारतीय वायुसेनेत फ्लाइंग ऑफिसर म्हणून रुजू झाल्या. शॉर्ट सर्व्हिस कमिशन अंतर्गत थल सेना आणि वायुसेना या दोन्ही दलात त्यांची निवड झाली होती. मात्र कुटुंबातील अनेक जण थल सेनेत असल्यानं त्यांनी वायुसेना निवडली. शिवाली माझी मुलगी, ती एअरफोर्सला होती. आज आमच्या संस्थेतर्फे 277 अधिकारी आज सेनेमध्ये आहेत. हे सगळं 94% जेव्हा संस्था सुरू केली तेव्हापासून जे आहे, त्यामुळे शिवालीचा याच्यात अत्यंत मोठा वाटा आहे. वायुसेनेतून निवृत्त झाल्यावर शिवाली यांनी त्यांच्या वडिलांनी स्थापन केलेल्या प्रहार मिलिटरी स्कूलच्या कार्यात मदत करण्यास सुरुवात केली. 10 विद्यार्थ्यांपासून सुरू झालेल्या या शाळेच्या विद्यार्थ्यांची संख्या आता 380 येऊन पोहोचलीय. डे बोर्डिंग असलेल्या शाळेची सुरुवात सकाळी 5:45 होते. 5वी ते 10वी पर्यंतचं शालेय शिक्षण इथं विद्यार्थ्यांना दिलं जातं. शालेय शिक्षणासह सैन्य शिक्षणही या विद्यार्थ्यांना दिले जातात. एवढंच नाही तर सैनिकी केंद्रावर विद्यार्थ्यांना नेऊन सैनिक काम कसे करतात हे प्रत्यक्ष दाखवण्यात येतं. या मिलिटरी स्कूलमध्ये मुलं मुली हे दोन्ही एकत्र आहेत आणि मुलींना एकतर मी त्यांना सतत मोटिवेशनल स्पीचेस देत असते, त्यांना सांगत असते तुम्ही असं करायचं तसं करायचं. आणि हा जो आमचा 12 तासांचा जो वेळ असतो शाळेचा, ह्या 12 तासांच्या वेळामध्ये आमच्या सकाळी फिजिकल एक्सरसाइजेस असतात, संध्याकाळी स्पोर्ट्स गेम्स असतात. आणि कुठलंच असं क्षेत्र नाही आमच्या शाळेमध्ये की जिथे मुली मागे असतात. म्हणजे मुली ह्या फायरिंग पण करतात, शूटिंग पण करतात, मुली ह्या हॉर्स रायडिंग पण करतात. इथून स्ट्रॉंग असायला हवं, मानसिक शक्ती जी आहे ही खूप प्रगल्भ असायला हवी. शारीरिक शक्ती त्यांना इथे मिळतेच, मानसिक शक्ती ह्यांची तयार करायची जी जबाबदारी असते ती आमच्या सगळ्यांची असते. शिवाली देशपांडे या विद्यार्थ्यांसाठी केवळ संस्थेच्या विश्वस्त नाहीत तर त्या मार्गदर्शक आणि मैत्रीण असल्याची विद्यार्थ्यांची भावना आहे. ते म्हणाव तर ग्रेटच आहे. सगळ्यांचे आमची खूप चांगली फ्रेंड आहे, गाईड आहे आणि मोठे होऊन ते आर्मी आणि एअरफोर्स ऑफिसर्स आहेत, तर त्यांच्याकडून शिकणं म्हणजे महानच गोष्ट झाली आमच्यासाठी. ही शाळा सगळ्यात बेस्ट शाळा आहे. शिवाली मॅडमनी आम्हाला चान्स दिलं की आम्ही T90 टँक होता एक, त्याच्यावर आम्ही राईड केलं. तर त्याच्यानंतर आम्हाला मला तर खूप जोश आला आणि त्याच्यानंतर मी डिसाईड केलं की मला फक्त आर्मीमध्येच जायचं आहे. घरी सैनिकी वातावरण असल्याने शिवाली यांचा कल साहजिकच सैन्य क्षेत्राकडे वळला. शिवाली यांच्या मार्गदर्शनामुळे दरवर्षी 4-5 मुलं सैन्यात दाखल होत असतात. सैन्यात राहून भलेही थेट देशसेवा शिवाली यांना आता करता येऊ शकत नाही, मात्र देशसेवेसाठी चांगले सैनिक तयार करण्याचं काम काही थोडं थोडकं नाही. जितेंद्र शिंगाडेसह ब्युरो रिपोर्ट, झी मीडिया, नागपूर. झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.